वरेनियम क्लाउड लिमिटेड ऍडमिशन MPSC 2024 क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023 फक्त बघण्याचा दृष्टिकोन बदला. तुम्ही कोणत्या अँगलनं बघता हे महत्त्वाचं आहे. आपण हे करत नाही म्हणून मतभेद आहेत. हीच गोष्ट मी माझ्या नातीकडून शिकलो असं म्हणत ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी मोलाचा सल्ला दिलाय. पाहुयात काय म्हणाले डॉक्टर माशेलकर. शिक्षक हा कोणीही असू शकतो आणि त्यातला एक शिकलेला भाग पण मी तुम्हाला सांगतो, कारण शिक्षकाची व्याख्या मी बदलतोय आपल्यासाठी. तर गंमत काय झाली, तुमची नात सुद्धा तुमची शिक्षक होऊ शकते. याचं उदाहरण देतो मी तुम्हाला. माझी नात ईश्वरी, तिचं वय 5-6 वर्ष. मी सकाळी पेपर वाचत असे आणि ती तुम्ही जशा बसलात ना तिथे बसून काहीतरी कुणी करावं, तर ती अल्फाबेट शिकत होती. तर मी हे घेतलं, कागद घेतला आणि लिहिलं डी. हे काय कर, डी म्हणाले. एफ लिहिलं, हे काय कर, एफ म्हणाले. आणि मग मी लिहिलं झेड. ती म्हणाली एन. मी म्हटलं का नाही बेटा, इट इज झेड. ते म्हणाली नाही आबा, इट इज एन. आता हा झेड आहे आणि जिकडून ती पाहत होती एन होतं. आपल्या लक्षात आलं? ह्याचा अर्थ मी बरोबर होतो जिथून मी पाहत होतो आणि ती बरोबर होती जिथून ती पाहत होती. आपले संघर्ष का होतात? कारण आपण दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून पाहतच नाही, फक्त स्वतःचा दृष्टिकोन. आणि हे जर नसतं तर आज ही युद्ध चाललेली आहेत, युक्रेन चाललेलं आहे, हमास चाललेलं आहे, हे झालं असतं का? पण हे शिकून याचा वापर मी कसा केला ते पण मी सांगतो. मायक्रोसॉफ्ट ही मोठी कंपनी आहे आणि एका भारतीय कंपनीबरोबर त्यांचा वाद चालला होता आणि तो इतका चिघळला की ती भारतीय कंपनी होती, छोटी होती. त्याचे जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर होते त्यांना जेलमध्ये टाकलं, आर्थर रोड जेलमध्ये. अजून आठवतं. मग हे सोडवायचं कसं? मग मिडिएशन करायचं, सगळ्यांना एकत्र आणून. मग 3 नावं आली. एक नारायण मूर्ती होते, दुसरे अनुवागा होते आणि तिसरी रघुनाथ माशेलकर. शेवटी रघुनाथ माशेलकरांवर आलं ते काम. तर मला अजून आठवतं की मी ती मायक्रोसॉफ्टची लोकं आली, मोठे लॉयर बेअर असे सगळे इथे बसले आणि इंडियन जी कंपनी होती तिकडची मंडळी इथे बसली. मग मी काय केलं, त्यांना हे झेड आणि एनची स्टोरी सांगितली. कळलं का? मायक्रोसॉफ्टच्या लोकांना सांगितलं मी की इंडियन कंपनी आहे, त्यांच्या लिमिटेशन्स आहे. कल्पना करा, ते आर्थर रोड जेलमध्ये होते, त्याचं डिस्क्रिप्शन केलं मी काय वगैरे, ते कशा ह्याच्यातनं गेलेलं आहे त्याची जरा हे बघा. आणि ह्या कंपनीला सांगितलं, इंडियन कंपनीला, की मायक्रोसॉफ्ट सुद्धा मल्टीनॅशनल कंपनी आहे, त्यांचे काही हे वगैरे असतात, आपण त्यांच्यासुद्धा लिमिटेशन बघा. तर झेड पण बघा आणि एन पण बघा. हे जर झालं तुमचं, कळलं की नाही, तर तुमचा वाद संपेल. गमत सांगतो, मी गेलो 9 ते 9:30 हे थोडा हे दिला त्यांना, बोध दिला आणि मी गेलो. 3 तासांनी मला फोन आला, आम्ही सगळं सॉल्व्ह केलं. कारण म्हणे आमची जेव्हा निगोशिएशन ब्रेकडाऊन होत होती, डॉक्टर माशेलकर काय म्हणाले, झेड एन, कळलं की नाही, आपण एकमेकांचं बघूया. आणि नंतर मी मायक्रोसॉफ्टच्या एक्सटर्नल रिसर्च ॲडवायझरी बोर्डाचा मेंबर होतो रेडमंडला. तर ही कथा तिथपर्यंत पोचली होती आणि त्याला ते झेड म्हणायचे, झेड आणि झेड, कळलं की नाही, निगोशिएट कसं करायचं. तर हे माझ्या 6 वर्षाच्या नातीकडनं मी शिकलो की तुम्हीही बरोबर असू शकता आणि दुसरी व्यक्ती पण बरोबर असू शकते. आणि हे शिक्षण आपल्या मुलांना मिळालं पाहिजे. संवाद जेव्हा घडतात, कळलं की नाही तुम्ही वगैरे, हाच संवाद हा वेगळाच होऊ शकतो. आज ह्याच्यामध्ये संबंध विश्वामध्ये
आज जी अशांतता आहे ह्याचं कारण झेड आणि कोणी पाहत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.